कडे एनसीपी आमदारांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली आहे आणि डीजीसीएच्या अहवालाबाबत आमदारांनी ही भेट घेतल्याची चर्चा आहे। तर डीजीसीएच्या अहवालामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याची विनंती केलेली होती। त्यानुसार एनसीपीच्या आमदारांनी फडणवीस यांची वेळ मागितलेली आहे आणि आज दुपारी 3 वाजता आजच्या नंतर भेटीसाठीची वेळ मिळेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते। अजित पवार यांच्या अपघातात मृत्यू प्रकरणामध्ये डीजीसीएचा जो अहवाल आहे याबाबत राष्ट्रवादीच्या आमदारांनी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची आज भेट घेतली आहे आणि डीजीसीएचा अहवाल यामध्ये अनेक त्रुटी असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटण्याची त्यांनी विनंती केली। तर राष्ट्रवादीच्या या सगळ्या आमदारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या भेटीची वेळ मागितली आहे। दुपारी 3 नंतर ही भेट होण्याची आता शक्यता आहे, त्यामुळे या भेटीकडे सुद्धा आपलं लक्ष आहे।